पोळीस उडवायची सोय आवाज कामार रूम काढू शेत कोण आले शेत फ्रेंडा गेले रे पण फ्रेंडाचा पर्सनल प्रॉब्लेम ना त्यांना तुम्ही दिले त्याने बघा अरे बाबा फ्रेंडा गे प्रॉब्लेम आले की जाणे आता सिनियर सिटीजन एनजीओ चे आर्टिकल आटाय होय आणि गव्हर्नमेंट सर्टिफिकेट केव्हा होय कन्वर्शन बंद हा किती म्हणते रे झापा झाले हे पडे मरे तू आणि का लागे झालो आहे किती रामे धावटा एक्चुअली काम ते व्हेरी डिफिकल्ट हार्ड सारखे पडलो गाणं तू कित करी तुम्हारे एक फार्म हाऊस काढल्या वाशी काढ आणि साइडीन चिकू पपायो आंबे माय बोरा हा त्याचा रोय हा फार्म हाऊस काढल्या वाशी काढ अरे फार्म हाऊस कर नाला गेस्ट हाऊस कर मागे किती पडली तुझे तुका वेळे करो कोणे फार महत्वाच्या मिनिस्टर मान झालं पंचायत कोणा मारतानी मान होय काम जाबर जाय तुझे तुका पडली घे मग हात नका त्या तुझी गाणं तोली माझी आग कुठे मॅडम आव